नमस्कार, मी डॉक्टर दीक्षा राणे दीक्षाज होमिओपॅथीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते। झोपेमध्ये घोळण्याची सवय बऱ्याच जणांना असते आणि काही व्यक्ती तर झोपेमध्ये एवढ्या मोठ्याने घोळतात की बाजूला झोपलेल्या व्यक्तीला त्याच्याबरोबर दुसऱ्या रूममध्ये झोपणाऱ्या व्यक्तींनाही त्या घोळण्याचा त्रास होत असतो। तर हा घोळण्याचा त्रास नक्की का चालू होतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तसेच अगदी घरी साध्या सोप्या उपाययोजना तुम्ही केल्यात तर तुमचा हा घोळण्याचा त्रास नक्की कमी होऊ शकतो। त्याचबरोबर काही होमिओपॅथिक औषधं आहेत जी या प्रॉब्लेमसाठी अतिशय इफेक्टिव्ह आहेत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राइब जरूर करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील। आता घोळणे हा नक्की प्रॉब्लेम काय आहे ते पहिले बघूया की जेव्हा आपण नाकाद्वारे हवा जी आहे ती आत घेतो बाहेर टाकतो, पण जेव्हा आपण झोपतो आणि त्यावेळेला जर आपलं नाक जे आहे ते पूर्णपणे ब्लॉक झालं किंवा पूर्ण बंद झालं तर ही जी हवा आत बाहेर येण्याची प्रक्रिया जी असते ती तोंडाद्वारे होते आणि त्यामुळे तोंडामध्ये एक प्रकारचा व्हायब्रेटिंग साऊंड यायला लागतो, ते म्हणजे घोळणे। आणि हे झालं एक कारण। दुसरं कारण म्हणजे जेव्हा तोंडामधील जिभेमधील आणि घशामधील स्नायू जे असतात ते खूप जास्त प्रमाणात रिलॅक्स झाले म्हणजे प्रसरण पावले तर त्यामुळे सुद्धा एक प्रकारचं जे एअर फ्लो म्हणजे जी हवा आत बाहेर येण्याची प्रक्रिया जी असते तो रस्ता जो आहे तो नॅरो होतो, अरुंद होतो आणि त्या प्रक्रियेमध्ये एअर फ्लो मध्ये जो आहे तो अडथळा निर्माण व्हायला लागतो म्हणजे व्यवस्थितरित्या जी आहे ती हवा आत आणि बाहेर जाऊ शकत नाही। तर त्याच्यामुळे काय होतं, जेवढा हा एअर फ्लो रेस्ट्रिक्ट होतो, जेवढा अडथळा जास्त असतो तेवढा हा व्हायब्रेटिंग साऊंड जो आहे तो खूप जास्त प्रमाणात यायला लागतो आणि त्याच्यामुळे काही व्यक्तींमध्ये खूप जास्त प्रमाणात घोळण्याचा हा त्रास असू शकतो। आता हे नाक बंद होण्याचं आणि हे जे स्नायू आहेत जिभेवरचे घशामधील जे स्नायू आहेत ते रिलॅक्स का होतात ते आपण बघूया। तर पहिले म्हणजे नोज ब्लॉकिंगचा प्रॉब्लेम काय होतो की ज्यांना जर कायम ॲलर्जिक रायनायटिस सर्दीचा जर त्रास असेल, सायनुसायटिस असेल, त्याच्याबरोबर काही जणांना डीएनएस डेव्हिएटेड नेसल सेप्टम म्हणजे नाकाचे हाड वाढणे आहे किंवा नेसल पॉलिप्स जर नाकामध्ये मास वाढणे अशी जर सिच्युएशन असेल तर त्या पेशंटमध्ये सुद्धा हा घोळण्याचा त्रास असू शकतो। नंतर बघायला गेलं तर पुअर मसल टोन म्हणजे ज्या व्यक्तींमध्ये जे जिभेमधील किंवा घशामध्ये जे स्नायू असतात ते जर त्यांचा टोन जर वीक असेल तर त्यामुळे सुद्धा काय होतं की हे स्नायू जे आहेत ते खूप जास्त प्रमाणात रिलॅक्स होतात, झोपेमध्ये प्रसरण पावतात आणि त्याच्यामुळे एअर फ्लो जो आहे तो कोलॅप्स होतो आणि हा घोळण्याचा त्रास सुरू होऊ शकतो। नंतर आहे जे ओबेस पर्सन्स आहेत, लठ्ठ व्यक्तींमध्ये काय होतं की त्यांच्यामध्ये बल्की थ्रोट टिश्यू असू शकतं, तिथली जे घशामधले बल्की थ्रोट टिश्यूमुळे त्यांना हा त्रास होऊ शकतो। त्याच्यानंतर आहे लहान मुलांमध्ये टॉन्सिल्स आणि ॲडेनॉइड्सचा जर त्रास असेल, टॉन्सिल्स तर तुम्हाला माहीतच असेल, ॲडेनॉइड्स म्हणजे काय असतात तर त्या टॉन्सिल्स सारख्याच ग्रंथी असतात, त्या नाकामागे घशामध्ये ह्या ग्रंथी असतात आणि ह्या आपण एक संरक्षक पेशी असतात म्हणजे या सुद्धा एक संरक्षक म्हणून काम करतात, एक डिफेन्स मेकॅनिझम वर्क करतात। त्याच्यामुळे काय होतं की बाहेरचा बॅक्टेरिया व्हायरस जो आहे तो आपल्या घशामध्ये त्याचं इन्फेक्शन होऊ शकत नाही, पण लहान मुलांमध्ये जर हे इन्फेक्शन झालं टॉन्सिलचं किंवा ॲडेनॉइड्सचं तर त्या लहान मुलांमध्ये पण खूप जास्त प्रमाणात घोळण्याचा त्रास असू शकतो। नंतर आहे जे खूप हेवी ड्रिंकिंग करतात, अल्कोहोल ड्रिंकिंग करणाऱ्या पर्सन्समध्ये सुद्धा हे जे स्नायू घशामधील असतात ते खूक जास्त प्रमाणात रिलॅक्स होतात, प्रसन्न पावतात, त्याच्यामुळे सुद्धा त्यांना हा घोळण्याचा त्रास खूप जास्त असतो। त्याच्याबरोबरच आणखी काय म्हणजे जी लोक कंटिन्यू बॅकवरती पाठीवरती झोपतात त्यांच्यामध्येही हा त्रास असू शकतो। त्याच्यानंतर आहे तुम्हाला स्लीप डिप्रिव्हेशनचा त्रास असेल म्हणजे कायम झोपेच्या तक्रारी आहे, तुम्हाला झोप व्यवस्थित लागत नाही तर त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो। हा जर तुम्हाला घोळण्याचा त्रास असेल तर विशेष कमी प्रमाणाचा असेल तर काही काळजी करण्याचं कारण नाही, कारण कधी ना कधीतरी माणूस जर सर्दी झाली किंवा कोणताही रेस्पिरेटरी इन्फेक्शन असेल तर हा घोळण्याचा त्रास होऊ शकतो। पण कायम जे व्यक्ती खूप मोठ्याने आणि खूप त्यांना व्हायब्रेटिंग साऊंडचं खूप जास्त प्रमाणात येत असेल, रॅटलिंग साऊंड जर येत असेल तर एक हेल्थ इश्यू होऊ शकतो, तो म्हणजे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया OSA। हा जो प्रॉब्लेम आहे तो कसा होतो तर ह्या व्यक्ती जर कायम घोरत असेल म्हणजे त्यांना हलवून सुद्धा जाग येत असेल आणि डीप स्लीपमध्ये जात असेल तर काही जणांना काय होतं की अशा व्यक्तींना एकदम जोरात त्या व्यक्ती घोरत असतात आणि एकदम सडन शांतता होऊन जाते म्हणजे त्यांचा श्वास जो आहे तो बंद होतो, काही वेळेला खूप स्लो ब्रीदिंग होऊन ते बंद व्हायला येते, इतकी लिटरली सिच्युएशन होते आणि नंतर तो पेशंट ग्रास्पिंग स्टेजमध्ये म्हणजे खूप जोरात श्वास घेत तो त्या पेशंटला जाग येते
तर ही जी ब्रीदिंग पॉज होण्याची जी प्रक्रिया आहे ती रात्रभरात बऱ्याच वेळा होऊ शकते. असा हा ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनियाचा त्रास होऊ शकतो. आणि हा जो त्रास आहे तो साधारण एका तासामध्ये 5 ते 6 वेळा, म्हणजे पेशंट एकदम जोरात घोरत असतो, रॅटलिंग साऊंड येत असतो आणि कायम एकदम शांतता होते, म्हणजे पेशंटचा लिटरली श्वास बंद होतो आणि एकदम स्लो ब्रीदिंग सुद्धा होतं आणि मग गास्पिंग स्टेजमध्ये पेशंट उठतो. तर ही प्रक्रिया त्याच्याबरोबर झोपणाऱ्या व्यक्ती, त्याचे पार्टनर्स, त्यांनाही नोटीस होऊ शकते की यांना हा जो आहे तो त्रास आहे. हा जर त्रास असेल घोरण्यामुळे तुम्हाला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनियाचा, तर तुम्हाला मेनली झोप डिस्टर्ब झाल्या कारणामुळे दिवसा झोप खूप जास्त प्रमाणात येतं, एकदम डलनेस वाटू शकतो. त्याच्याबरोबर हेल्थ इश्यू होतात ते म्हणजे हाय बीपीचा त्रास किंवा हार्टचा प्रॉब्लेम होऊ शकतो, स्ट्रोक येण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे हा एक हेल्थ इश्यू ह्या घोरण्याच्या प्रॉब्लेममुळे होऊ शकतो. तुम्हाला हा जर घोरण्याचा प्रॉब्लेम असेल, लहान मुलांमध्ये असू दे किंवा मोठ्या माणसांमध्ये असू दे, तुम्ही काही घरगुती उपाययोजना करू शकताय, ज्या म्हणजे तुम्ही झोपताना पाठीवर झोपायचं नाहीये, डाव्या कुशीवर किंवा उजव्या कुशीवर असं झोपावं. दुसरी गोष्ट म्हणजे हेड एलिव्हेट करायचं, म्हणजे डोक्याखाली उशी घेऊ शकता, पण उशी एकदम सॉफ्ट किंवा एकदम हार्ड यूज करायची नाही. त्याच्यानंतर ज्यांना नेसल ऑब्स्ट्रक्शनमुळे म्हणजे नाक बंद झाल्या कारणाने जर हा त्रास होत असेल तर त्या व्यक्तीने प्राणायाम हे रेग्युलरली केलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांना जर डीएनएस, नाकाचे हाड वाढणे किंवा नेझल पोलिप, नाकामध्ये मांस वाढणे असा जर त्रास असेल किंवा ॲलर्जिक रायनायटिसचा जर त्रास असेल तर त्यांनी त्याच्यासाठी सुद्धा ट्रीटमेंट करून घेणे फार महत्त्वाचं आहे. कारण त्यांचा जर हा पॉझिटिव्ह फॅक्टर जर ट्रीट झाला तर त्यांचा हा घोरण्याचा प्रॉब्लेम जो आहे तो नक्की क्युअर होऊ शकतो. आणि पण प्लस त्याच्याबरोबर तुम्ही प्राणायामही जरूर करा. त्याच्यानंतर वजन कमी करणे गरजेचं आहे. त्याच्याबरोबर अल्कोहोल ड्रिंकिंग, म्हणजे जे हेवी ड्रिंकिंग करतात त्यांनी ते ड्रिंक्स करणे बंद करणे महत्त्वाचे आहे. ह्या घरच्या घरी तुम्ही उपाययोजना करून तुमचा हा घोरण्याचा त्रास नक्की कमी होऊ शकतो. आता आपण बघूया की कोणती होमिओपॅथिक औषधं आहेत जी या प्रॉब्लेमसाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे. तर नंबर 1चं औषध आहे OPM 30. OPM 30 हे ह्या घोरण्याच्या प्रॉब्लेमसाठी अतिशय उपयुक्त आहे. ज्याच्यामध्ये जर या व्यक्ती खूप मोठ्याने घोरतायत, खूप डीप स्लीपमध्ये जातात, म्हणजे त्यांना हलवूनही जाग येत नाही, रॅटलिंग साऊंड जोरात येत असतो, त्याच्याबरोबरच त्यांना चोकिंग सेन्सेशन असतं, म्हणजे कधी त्यांना OSSचा पण त्रास होतो, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनियाचाही त्रास असतो, म्हणजे कधी हे लोक जे आहेत ते एकदम ब्रीदिंग त्यांचं स्टॉप होतं, एकदम चोकिंग झाल्यासारखं त्यांना वाटतं. असा जर त्रास असेल आणि घोरण्याचा त्रास आहे तर त्याच्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह असं हे औषध आहे. हे औषध तुम्ही OPM 30 पोटेन्सीमध्ये तुम्ही दोन थेंब सकाळी, 2 थेंब रात्री असं दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. काही दिवस तुमचा हा त्रास कमी होईपर्यंत तुम्ही हे औषध कंटिन्यू करू शकताय. नंतर आहे चायना 30. ज्या लहान मुलांमध्ये हे घोरण्याचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे अतिशय इफेक्टिव्ह औषध आहे. त्याच्यामध्ये जी मुलं आहेत ती खूप जेव्हा सकाळी उठतात तेव्हा ती थोडी कन्फ्युजन स्टेटमध्ये असतात, ड्राउझी असतात मुलं, त्याच्याबरोबर त्यांना खूप जास्त भयानक स्वप्न पडतात आणि मुलं जे ते कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, असा जर मुलांना प्रॉब्लेम आहे घोरण्याच्या सोबत तर त्यासाठी चायना 30 हे अतिशय इफेक्टिव्ह आहे. हे औषध सुद्धा ती मुले 2 थेंब सकाळी आणि 2 थेंब रात्री दिवसातून 2 वेळा घेऊ शकतात. 1 चमचा पाण्यामध्ये मिक्स करूनही तुम्ही हे औषध देऊ शकताय. नंतर आहे लेव्हना मायनर मदर टिंक्चर. हे जे औषध आहे ज्यांना नेझल ऑब्स्ट्रक्शनमुळे म्हणजे नाकाचं काही प्रॉब्लेम आहे, ॲलर्जिक रायनायटिस, त्यांना सर्दी राहत असते, थंड हवामान रेनी सीझनमध्ये हा त्यांना कायम सर्दी राहते आणि घोरण्याचा त्रास जास्त प्रमाणात होतो, त्याच्याबरोबरच त्यांना डीएनएस, नाकाचे हाड वाढणे हा त्रास आहे किंवा नेझल पॉलिपचा त्रास आहे, तर त्याच्यासाठी लेव्हना मायनर मदर टिंक्चर हे अतिशय इफेक्टिव्ह औषध आहे. ज्याच्यामुळे तुमचा हा नेझल ऑब्स्ट्रक्शनचा प्रॉब्लेमही कमी होईल आणि त्याच्याबरोबर तुमचा हा घोरण्याचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह होईल. लेव्हना मायनर मदर टिंक्चर हे औषध तुम्ही 10 थेंब सकाळी आणि 10 थेंब रात्री असं पाव कप कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकताय. नंतर आहे कालीसल्फ 6/6. हे औषध ज्या पेशंटचं ॲडेनॉइड्सचं ऑपरेशन झालेलं आहे, मी जसं सांगितलं टॉन्सिल आणि ॲडेनॉइड्स, त्याच्यामध्ये ॲडेनॉइड्सचं जर ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जर त्यांना घोरण्याचा हा त्रास सुरू झालेला आहे, त्याच्याबरोबर जर नेसल ऑब्स्ट्रक्शनमुळे, नाकाच्या प्रॉब्लेममुळे जर त्यांना घोरण्याचा जास्त प्रमाणात त्रास होत असेल तर कालीसल्फ 6/6 हे औषध अतिशय उपयुक्त आहे. हे औषध तुम्हाला टॅबलेट फॉर्ममध्ये मिळेल, त्याच्या 4 गोळ्या तुम्ही दिवसातून 3 वेळा घेऊ शकताय. असे हे होमिओपॅथिक मेडिसिन्स प्लस तुम्ही घरच्या घरी काही उपाययोजना केलात तर तुमचा हा घोरण्याचा प्रॉब्लेम नक्की कमी होऊ शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टे सेफ, स्टे हेल्दी. थँक्यू.